आणि मित्रो आता आपण आपल्या शेवटच्या पाचव्या सत्राकडे जातो आहोत आणि त्यासाठी ते संगीताचं सत्र आहे. आत्ताच आपण राग आणि गायन या विषयावरती बोलत होतो. रमाताई चोभे आपल्याकडे येणार आहेत. आपण त्यांची त्यांचा परिचय त्यांची माहिती करून घेऊया आणि मग हे आज संगीतमय सत्राला सुरुवात करूया. सौ रमा चोभे मूळच्या वारणानगरच्या रमाताई या भारतीय शास्त्रीय संगीताची शिक्षा घेतलेल्या उत्कृष्ट व्हायोलिन वादक आहेत. परंतु ही त्यांची ओळख खूपच अपुरी होईल, कारण संगीत हा प्रत्येकाच्या जीवनातील सहज भाव आहे ही ठाम धारणा असलेल्या रमाताईंची आजची ओळख आहे. ती म्हणजे त्या सुझुकी पद्धतीने संगीताचे शिक्षण देणाऱ्या भारतातील पहिल्या आणि एकमेव टीचर अर्थात गुरु आहेत. 2.5-3 वर्षाच्या चिमुकल्या शिष्यांना व्हायोलिन वादनाचे धडे देणाऱ्या रमाताईंचा हा सुझुकी प्रयोग नेमकं काय आहे, या संगीत शिक्षणाच्या त्यांच्या प्रेरणा कोणत्या, चिमुकल्यांना वादन शिकवतानाचे त्यांचे अनुभव आणि एकूणच हा सांगीतिक प्रवास कसा झाला याविषयी आपल्या सर्वांना कमालीची उत्सुकता आहे. आणि हे कुतूहल शमविण्यासाठी आपण सुझुकी स्कूल ऑफ व्हायोलिन या गुरुकुलाच्या गुरुला म्हणजेच सौ रमाताई चोभे यांना आमंत्रित करीत आहोत. सौ रमाताई चोभे. रमाताईंचं आपण वेदच्या व्यासपीठावरती जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या रमाताई आणि अर्थातच त्या व्हायोलिन घेऊन आलेल्या आहेत, फारच छान. आमचे ना रमाताई सकाळपासून बसा बसा शब्द तर चालूच आहेत, पण आज पहिल्यांदा सूर त्या शब्दांना मिळणार आहेत, भेटणार आहेत. आणि म्हणून मी रमाताईंना आपल्या सगळ्यांच्या तर्फे अशी एक विनंती केली की म्हटलं सुरुवात आपल्या गप्पांची करायची, तर ती आत्तापर्यंत सगळ्यांच्या गप्पांची सुरुवात आम्ही शब्दांनी केली, तर तुमच्या सत्राची सुरुवात मात्र आम्हाला सुरांनी करायची आणि त्यांनी पण ते मान्य केलं. त्यामुळे आपण आपल्या गप्पांची सुरुवात थोडी सुरांनी करूया आणि नंतर गप्पा मारूया, मध्ये मध्ये सूर येतील आणि शेवटी तर येतीलच. वा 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 वा, क्या बात है. तेरे सुर और मेरे गीत दोनों मिलके बनेगी प्रीत. अमर गाणं आहे अगदी. आणि मला सगळ्यात छान काय वाटत होतं की मधले जे संगीताचे तुकडे आहेत ते सुद्धा त्यांनी तुम्ही जे वाजवलेत ना टन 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 ते जे आहे ना, तर ते फार छान आहे. शब्दांच्या मधले तुकडेही तुम्ही वाजवलेत. गाणारं व्हायोलिन आम्ही आत्ता ऐकलं, हे व्हायोलिन वाद्य फारच बहुगुणी आहे ना रमते, त्याचं काय गुण आहेत जरा सांगा आम्हाला.
मानवी गळ्याशी अत्यंत जवळ जाऊ शकण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये. बरं, त्यामुळे जितक्या श्रुती कंठातून निघू शकतात तितक्या सर्व व्हायलिनवरती काढणं शक्य आहे. अच्छा, भारतीय वाद्यांमध्ये सारंगीमध्ये ती क्षमता आहे. बरं, हां, म्हणजे जी व्हायलिनमध्ये आहे की ते गळ्याशी, हां, श्रुती तुटत नाही, अखंडता आहे त्याच्यामध्ये. हां हां हां, म्हणजे ज्याला आपण अशी ती मिंड म्हणतो, मिंड असं ज्याला म्हणतात ना की ती लय अशी सतत राहणं, ती त्याच्यामध्ये राहते आणि त्यामुळे आपण ते बहुगुणी वाद्य असं त्याला म्हणतो. आणि दुसरी गोष्ट मला वाटतं की ते न्यायला आणायला पण तसं सोपं आहे ना, म्हणजे पटकन आपण ते घेऊन हे करू शकतो. चेलो सारखं वाद्य असेल तर त्याला एक विमानात सीट बुक करायला लागते. हां, म्हणजे स्वतःसाठी एक आणि चेलोसाठी एक. बरोबर बरोबर, तसं व्हायलिनचं तसं व्हायलिनचं नाही, ते हँड बॅगेज मध्ये जातं विमानात. पण मला सांगा की तुम्ही अगदी लहान मुलांना व्हायलिन शिकवता ना, अगदी छोट्या छोट्या मुलांना, तर ती पद्धत जी आहे सुझुकी पद्धत, ज्याच्याबद्दल आम्हाला तुमच्याकडून आज ऐकायचं आहे, आत्ता आपण ऐकलं तर हिंदी चित्रपटातलं गाणं ऐकलं, तर आपण असं करूया का की जे तुम्ही शिकवता त्याची एक छोटीशी क्लिप आधी बघूया आणि मग तुम्ही त्या शिकवण्याबद्दल सांगा. चालेल, एक छोटीशी क्लिप आपण बघूया आता. हे काय, हे काय होतं, एवढी सगळी मुलं आम्हाला तिथे वाजवताना दिसली, काय ही पद्धत आहे? सुझुकी पद्धत म्हणायचं कारण जपानचे डॉक्टर शिनीची सुझुकी यांनी ही सुरू केली म्हणून त्याला सुझुकी पद्धत म्हणून ओळखतात. पण त्याचा खरा अर्थ मातृभाषा पद्धत असा आहे. मातृभाषा पद्धत, बर. म्हणजे जितक्या सहजतेनं मूल आपली मातृभाषा शिकतं तितक्या सहजतेने त्यांनी आपल्या सभोवताली असलेली कोणतीही गोष्ट शिकावी. बर, मग ती संगीत असेल तर संगीत शिकावी, इतकी साधी शिकण्यामागची कॉन्सेप्ट आहे. बर, तर थोडं एक्सप्लेन करायचं झालं तर आपल्यापैकी कोणाच्याही घरामध्ये शेजारी पाजारी मूल जन्माला येतं तेव्हा आपल्याला अशी शंकासुद्धा येत नाही की कदाचित आपल्या घरातलं मूल जेव्हा त्याला बोलण्याची क्षमता येईल तेव्हा जर्मन बोलेल किंवा जपानी बोलत जन्म घेईल. अशी आपल्या मनात शंकाही येत नाही. आपण गृहित धरलेलं असतं की आपल्या घरी आपण जी भाषा बोलतो ते ती मूल बोलणार आहे. करेक्ट. तर हे जितकं गृहित आहे तितकंच काहीही मुलाला शिकवलं तर मूल शिकू शकतं तितकं गृहित आहे. अच्छा, तर आता तुम्ही त्याच्या मागची भूमिका जर पाहिली तर आपण मुलाची क्षमता वाढेपर्यंत प्रेझेंटेशन ऑफ लँग्वेज थांबवत नाही. जन्माला आल्या क्षणी आपण हा बाबा आहे, ही आई आहे, कोण आलं बघ, काकाला, हे मुलाशी बोलणं सुरू करतो. छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये असं म्हणत नाही की त्याला आत्ता काहीच कळत नाही, रिस्पॉन्स पण देत नाही, ते कुठेतरी बघत बसलंय आणि मी कशाला बोलू त्याच्याशी. तर आपण आपलं काम करत राहतो. जेव्हा ते मूल थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करतं तो क्षण आपण जणू काही खूप मोठा विजय त्यांनी मिळवल्यासारखा सेलिब्रेट करतो. घरी येणाऱ्या प्रत्येक माणसाला बाबा म्हणून दाखव, बाबा म्हणून दाखव, इतका आनंदाचा विषय असतो की मुलाला ती गोष्ट पुन्हा पुन्हा करावीशी वाटते. करेक्ट. याच्यासारखंच जे लर्निंग प्रोसेसमधल्या गोष्टी आहेत की मूल उभं राहायचा प्रयत्न करतो. आई वडील कधीच असं म्हणत नाहीत की बस झालं, 10 वेळा पडून झालंय, आता एक 2-3 महिने ब्रेक घे आणि आता तुझी थोडी क्षमता पायामध्ये बळ वाढलं की आपण बघू, असं कोणी म्हणत नाही. किंवा आपण असं नाही सांगत, आधी डावा पाय थोडासा वाकडा कर, उजवा हात खाली टेक, मग उभार, असं त्याला आपण कोणत्याही टेक्निकल डिटेल्समध्ये जात नाही, ते अनुकरणाने शिकतं. करेक्ट. आणि शिकलं तरी आपण त्याला पराभवाचं अपयशाचं भय वगैरे काही नसतं, ते प्रयत्न करणं सोडत नाही जोपर्यंत उभारायला येत नाही. ही लहान मुलामधली नैसर्गिक शिकण्याची प्रेरणा आहे. बर, कुठलेही आई वडील कुठल्याही लहान मुलाला सांगत नाहीत शेजारचा मुलगा
तुझ्यानंतर 2 महिन्यांनी जन्माला आलाय तो पळायला लागलाय, तू अजून चालत सुद्धा नाहीस, उभं सुद्धा राहत नाहीस, अशी आपली भूमिका नसते आई वडील म्हणून. नंतर होते ती शाळेत गेल्यावर ती सगळी क्लासची फी भरल्यानंतर होते. आपण लगेच त्याच्यावर शिक्कामोर्तब करतो की बहुतेक ह्याला संगीतात गती नाही, बहुतेक नाही शिकणार नाही. हे सगळे नंतर येणाऱ्या गोष्टी आहेत, पण नैसर्गिक प्रेरणेनी मूल त्याच्या भोवती जे आहे ते जर आई वडिलांनी सिक्युअर एन्व्हायरमेंटमध्ये उत्तेजन देत शिकवलं, म्हणजे ज्या पद्धतीने मूल चालायला बोलायला जेवायला तसंच संगीत, तसंच संगीत शिकतं. बर, म्हणून आम्ही इतक्या लवकर सुरुवात करतो. बर, पण आता मला वाटतं तुमची जी सुरुवात झाली ती तुमच्या स्वतःच्या मुलांपासून झाली, शिकवायची सुरुवात. हा, आणि शिकायची सुरुवात कशी झाली? शिकायची सुरुवात फॉर्च्युनेटली माझे आई वडील वारणानगर नावाच्या गावी होते. वारणानगर बद्दल कदाचित लातूरहून खूप लांब आहे, फार लोकांनी ऐकलं नसेल एक्सेप्ट फॉर वारणा श्रीखंड मे बी. हो, तर थोडेसे मोठे लोक आहेत त्यांना वारणा बालवाद्यवृंद हे नाव ऐकून माहिती असेल. तर वारणानगर हे साखर कारखान्यासाठी वसवलेलं गाव. तात्यासाहेब कोरे हे जे तिथले चेअरमन होते अत्यंत विजनरी होते. 10 ते 12 हजार वस्तीचं गाव 1 किलोमीटरच्या रस्त्यांनी पूर्ण गाव संपू शकेल इतकंच गाव, पण त्यांनी तिथे एक शाळा एक कॉलेज असं एक एक गोष्ट केली, पण अतिउत्तम केली. तिथे आणलेली माणसं सगळी उत्तम आणली. तसंच त्यांनी एक दिवस एक संगीत शिक्षक आणले आणि आमच्या मुलांना संगीत शिकवा म्हटलं, वाद्य आणून दिली. माझ्या आईवडिलांचं एक प्रिन्सिपल होतं आजही आहे की जे काही उत्तम आहे तिथे जायचंच, ते सोडायचं नाही. तर त्यांनी त्याप्रमाणे आम्हाला त्या क्लासला घातलं. आम्ही तिघी जणी बहिणी होतो, आम्ही तिघी जणी त्या क्लासला जायला लागलो. तिथे संगीताची सुरुवात झाली. बर, खऱ्या अर्थाने. आणि मग तिथे तुम्ही व्हायोलिनच वाजवत होता? पहिल्यांदा हार्मोनियम वाजवत होते. बर, हार्मोनियम पुढे असायचं आमच्या वाद्यवृंदात. 50-60 वाद्य असायची, त्यात हार्मोनियमची जागा समोर असायची. तुमचा नाही विश्वास बसणार, पण मी त्या काळामध्ये अतिशय खोडकर होते. बर, 1 मिनिट सुद्धा मी स्थिर बसायची नाही. हा, अतिशय क्युरियस होते. माझं वाजवून झालंय, पण आता मागे सतारचा माणूस काय वाजवणार, संतूरचा माणूस काय वाजवणार, हे बघण्याची मला इतकी उत्सुकता असायची की मी सारखं इकडे इकडे करून पाहायची. आणि मी हात सोडला हार्मोनियमवरचा की मला फटका बसायचा. बर, आज ह्या पिढीला कळणार नाही, कारण आता शिक्षकांनी हात उगारलेला चालत नाही. पण माझ्या इतका मार कुणीही या ऑडिटोरियममध्ये खाल्ला नसेल. बर, इतका मी मार खाल्ला माझ्या सरांचा. बर, आणि रोजची कथा होती की मला ह्या क्लासला पुन्हा जायचं नाही. बर, रोजची. हा, रोज घरी रडत जायचं. बर, आणि सांगायचं की मला पुन्हा वाटेल ते झालं तरी हा क्लास मी जाणार नाही. बर, ह्याच्यात आई वडिलांचंच श्रेय आहे की त्यांनी मला चॉईस ठेवला नाही. काही झालं तरी पुन्हा दुसऱ्या दिवशी तिथे सोडलेलंच असायचं, फार काही त्याला आर्ग्युमेंटला स्कोप नव्हता. मग ते जेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे काय आता डाळ शिजत नाही, तेव्हा मी माझा मार्ग निवडला. व्हायलिन्स मागे असायची. हा, हार्मोनियम पुढे असायचं आणि व्हायलिन मागे असायची. मी म्हटलं सर काही इथेपर्यंत पोचणार नाहीत मारायला आपल्याला. म्हणून मी सरांना जाऊन सांगितलं की मला आता हार्मोनियम नको, मला व्हायलिन शिकायचं आहे. बर, म्हणजे एवढ्या कारणाने व्हायलिन तुमच्या आयुष्यामध्ये आलं. बर, मग ह्याच्याशी तुमची दोस्ती कशी जुळली? खूप वेळेला तीच गोष्ट केल्यानंतर दोस्ती जुळते म्हणतात ना, तसं मग आम्ही रोज 3 तास त्या संगीत क्लासमध्ये जायचो. आमच्या गावामध्ये काहीही नव्हतं. घरामध्ये मी कॉलेजला जाईपर्यंत टीव्ही नव्हता, न्यूज पेपर सुद्धा संध्याकाळी यायचा. म्हणजे काहीही एंटरटेनमेंटची पॉसिबिलिटीज नव्हती, बाग सुद्धा नव्हती त्या काळामध्ये. त्यामुळं दोघी बहिणी त्या क्लासला जातात, जाण्याशिवाय पर्यायच नव्हता. 5 ते 8 असं 10 वर्ष आम्ही रोज संगीत क्लासला गेलो. बर, पण मग असं आठवत आहे का की तुम्हाला हे आवडायला लागलं, असं शिफ्ट झाला ते? आवडायला लागलं कारण त्याला कारण असं झालं जास्त की वारणानगरमध्ये सारखी वीज जायची. बर, तेव्हा कुणाच्याही घरी वाद्य नव्हतं प्रॅक्टिसला, सगळं जाऊन क्लासमध्येच, क्लासचीच वाद्य. पण माझी धाकटी बहीण 3 वर्षाची असताना संतूर वाजवायची, आणि तिला संतूर वाजवताना इतक्या सफाईने वाजवताना बघून एकदा सतीश दुभाषी तिथे आले होते, तर त्यांनी तिला बक्षीस म्हणून 100 रुपये काढून दिले की खूप छान वाजवलंस ना बाळा तू म्हणून. तिने नेऊन ते आमच्या सरांना दिले की
हे पैसे दिलेत म्हणून, तर त्यांनी सांगितलं नाही मी बाकीच्यांना वेगळे दिन, हे तुला वैयक्तिक दिलेत. मग मा माझ्या आईवडिलांना वाटलं की आता हिला संगीताच्या कारणासाठी पैसे मिळाले तर आपण वाद्य घ्यावं म्हणून त्यांनी आमच्या सरांना सांगितलं की मग आता तिला आपण वाद्य घेऊ. तेव्हा ते जलतरंग संतूर अशी वाद्य घेणं वगैरे आणि घरात ठेवणं ट्यून करणं काही शक्य नव्हतं. म्हणून ते म्हणले असं करा, व्हायलिन त्या मानानं स्वस्त मिळेल, वापरायला सोपं आहे घरामध्ये, तुम्ही व्हायलिन घ्या. म्हणून त्या पहिल्या पैशाचे तिला मिळालेल्या माझ्या आई वडिलांनी घरी व्हायलिन आणलं. बरं. आणि मग आमच्या घरी सारखी वीज जायची वारणानगरला, लाईट गेले की करायचं काय, दुसरं काय करायचंच नाही की गाणी वाजव. बरं. मग सारखं व्हायलिनच वाजवायचं. अच्छा. बरं, हे सगळं करत असताना अभ्यास वगैरे सुरू होता? अभ्यास म्हणजे माझा स्वभावच असा होता की मी शेवटचे 3 ते 4 दिवस अभ्यास करून कायम नंबर मिळवला. बरं. म्हणजे हे विद्यार्थ्यांच्या बरोबर सांगणं खरं चुकीचं आहे, पण ही खरी वस्तुस्थिती आहे की माझी बहीण इतकी सिन्सिअर होती, 50 वेळा धडा वाचून ये म्हटलं की ती 50 वेळा वाचायची. आणि मला वाटायचं 3 वेळा वाचून काम भागतंय, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देता येतात, तर 50 वेळा कशाला वाचायचं. त्यामुळे मी कायम असा शेवटच्या जितकं शक्य आहे तितकं लांबून शेवटच्या टप्प्यात अभ्यास करून. पण असं करत करत तुम्ही चक्क एमकॉम केलं. हो, विथ अ गोल्ड मेडल. विथ अ गोल्ड मेडल केलं. बरं. पण मग तरी मग संगीतात अभ्यास करावा असं वाटलं? हो, कारण माझा निर्णय झाला होता की मी शाळेत असताना खूप इतर उद्योग केले. मी NCC रिपब्लिक डे परेडसाठी 2 वेळा, म्हणजे नुसत्या कॅम्पला नाही संचलनात भाग घेतलेला आहे. दिल्लीला महाराष्ट्रातर्फे सिलेक्ट होऊन मी अतिशय चांगली शूटर होते, नेमबाज. बरं. म्हणजे कदाचित मी आयुष्यात पुढे व्हायलिन हातात धरलं नसतं तर रायफल धरली असती. बरं. इतकी मी माझा हे चांगला होता. म्हणजे आजही मी मुलांना घेऊन जत्रेत गेले ना तर तो फुगेवाला असतो ना तिकडे, तर तो सांगतो बघा 5 फुगे फोडले तर साबण देतो. मी त्याला म्हटलं मी तुला 5 साबण देते पण मला फुगे फोडू देत तुझे, मी त्याचं सगळं आटपून बाहेर पडते. बर. त्यामुळं आमच्या मुलांनाही खूप मजा येते, आई म्हणते जत्रेत आली येते की रायफल दिसली की. तर असं सगळं मी करायची तेव्हा. बर. त्यामुळे मला अभ्यास करायचा नाही आहे आणि बहिणी माझ्या डॉक्टर झाल्या, आई वडिलांचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं, तसं काही करायचं नाही हे नक्की होतं. मग काय करायचं, मग काहीतरी शिकलं तर पाहिजेच म्हणून एमकॉम केलं. एमकॉमचं करत असताना 3-3.5 तास कॉलेज असायचं, मग दिवसभर काय करायचं, म्हणून डिप्लोमा इन म्युझिकला ऍडमिशन घेतली की मग संगीत तरी चालू राहील. मधल्या काळात मला वेळ मिळायचा कारण मी वारणानगरहून 1.5 तास प्रवास करून कोल्हापूरला शिकायला जायची. बर. मग कॉमर्स कॉलेज सकाळी असायचं, डिप्लोमा म्युझिक संध्याकाळी असायचं. मधल्या काळात वेळ मिळायचा तर मी जिथे ST स्टँडवर उतरायची त्याच्या बरोबर समोर एक मुलींचा अनाथाश्रम होता. बर. मी 3 तास दुपारी जाऊन अनाथाश्रमात मुलांना संगीत शिकवायची. हो, म्हणजे काय असंच की कुठेतरी वेळ घालवत बसण्यापेक्षा ST स्टँडवर उतरलं रोज दिसायचं ना ते, तर तिकडे जायची शिकवायला. बर. असं जे काय समोर येईल तसं चाललं होतं, असं काही फार. असं करता करता तुमचं संगीतातही MA झालं? नाही, MA नंतर झालं. पुष्कर झालं. तर मग MCOM झाल्यानंतर माझा नंबर वगैरे आला युनिव्हर्सिटीत, मग तिकडे कन्या महाविद्यालय निघालं होतं. मध्ये अशी खूप कॉलेजेसना परवानगी दिली, त्या काळात कन्या महाविद्यालय निघालं. त्यांना वाटलं बरे हे मुलगी आहे, आपल्या कॉलेजमध्ये मुलींना ॲडमिशन घेतलं तर बरं वाटेल, टीचर शिकवायला मुलगी बाई असली तर. म्हणून त्यांनी मला घरी बसून प्रोफेसरशिप ऑफर केली. बरं. त्यामुळे मी 1 वर्ष कॉमर्स कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम केलं. बरं. पण मला कळलं की ह्याच्यात पण काय आपलं मन रमत नाही, मजा येत नाही. हा, म्हणजे मजा येत होती, शिकवताना मजा नाही आली असं नाही झालं, पण दिस कॅनॉट बी माय लाईफ असं वाटलं हे मला नक्की माहीत होतं. बरं. पुढे त्यामुळे थिअरी ऑफ एलिमिनेशन म्हणतो ना, आवडत नक्की काय नाहीये हे कळत होतं. मग आता करता करता संगीत राहिलं. मग संगीताकडे म्हणजे तोपर्यंत लग्न झालं. बर. लग्न होऊन पुण्यात आले. पुण्यात आल्यावर बिपिन मला म्हणाला की तुला काही आर्थिक जबाबदारी घ्यायची गरज नाही, तुला जे आवडतं ते कर आयुष्यात. अरे वा, ते एक चांगलं झालं. हां, मग तिकडे पण मी निश्चय केला की मला जर मला आवडतंय ते करायचंय, मग मला संगीत करायला आवडेल. आणि मग मला गुरु पण असेच पाहिजे की जे असे घराणेदार संगीत शिकवतील, असं मग काहीतरी नाही, मग व्यवस्थित संगीत शिकायचं. बरं. मग असं करता करता मला दिल्ली घराण्याच्या माझ्या गुरु
श्रीमती विद्या डेंगळे ह्या भेटल्या, मग त्यांच्याकडे माझं संगीत नीटपणे सुरू झालं, नीटपणे सुरू झालं. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी मला पहिली गोष्ट सांगितली की मी शिकवेन तुला, पण नाव, पैसा, प्रसिद्धी असली कुठलीही ॲम्बिशन असेल तर मग माझी जागा नाही, मग दुसरीकडे शिकायला जा. कलेवर प्रेम करून शिकणार असलीस, मेहनत घेणार असलीस तर माझ्याकडे शिक. फक्त महत्वाकांक्षा असेल तर येऊ नकोस. नाही, काहीही हेतू असेल मनामध्ये, हिडन अजेंडा की मला व्हायलिन वाजवून पैसे मिळवायचे आहेत, नाव मिळवायचं आहे, प्रसिद्ध व्हायचं आहे, खूप मोठे कलाकार व्हायचे, असलं काही व्हायचं असेल तर माझ्याकडे नको येऊ. मला हेच हवं होतं, मला असेच शिकवणारे गुरु हवे होते की जे मला कला शिकवतील. मी ती माहिती असेल गोष्ट सगळ्यांना, स्वामी हरिदास आणि तानसेनांची जी गोष्ट आहे, त्या गोष्टीचा माझ्या मनावर खूप डिप्लोमा करत असताना वाचनात आली होती, तर त्याचा प्रभाव होता माझ्या मनावर. की अकबर बादशाह एकदा तानसेनला म्हणतात की तू एवढा चांगला गातोस तर मला तुझे गुरु कसे गातात ते ऐकायचे. तानसेन म्हटलं ते काही शक्य नाही, ते काही कुणासाठी गातबीत नाही. नाही, मी एवढा अकबर बादशाह माझ्यासाठी गाणार नाही असं कसं होईल, तू त्यांना एक पाठव, फरमान पाठव, ते येतील आणि आपल्याकडे गातील उद्याला. ते काही शक्य होणार नाही, तानसेननी स्पष्ट सांगितलं की जमणार नाही ते. ते म्हणले बरं ठीक आहे, ते येणार नसले तर आपण जाऊ, तू एवढं म्हणतो तर. म्हटलं ठीक आहे. कुठेतरी एका जंगलात त्यांना घेऊन गेला तो. तिकडे 3 दिवस दिवस रात्र त्यांनी ते गाण्याची वाट पाहिली. म्हणाले चल आता जाऊया, ते काय गात नाहीत वाटतं. तर म्हटले त्यांचं गाणं ऐकायचं असेल तर प्रतीक्षाच करायला लागेल, ते तुमच्या लहरीप्रमाणे गाणार नाहीत. आणि एक वेळ अशी आली की जेव्हा ते जंगल सगळं असं उजळून निघालं, इतक्या त्या सुरामध्ये ताकद होती की काय चाललंय हे कळेना, सगळं स्थिर शांत झालं आणि अतिशय सुंदर सांगीतिक वातावरण निर्माण झालं. आणि ह्यांची तंद्री लागली आणि त्या तंद्रीत स्वामी हरिदास कुठे निघून गेले हे यांना कळलं पण नाही. ते परत आले महालात आणि ते म्हणाले ते कुठला राग गायले रे. त्यांनी सांगितलं मग तुला नाही शिकवला हा. नाही शिकवलं आहे ना, मग गा बरं. ते काय त्यांच्यासारखा जमला नाही. ते म्हटले तुला शिकवलं आहे त्यांनी, तू एवढे वर्ष त्यांच्याकडे शिकला आहे, मग का नाही जमला. तर ते म्हटले अहो मी तुमच्यासाठी गातो. तो कोणासाठी, माझे गुरु कोणासाठी गातात? परमेश्वरासाठी गातात. कुणासाठी? एंटरटेनमेंटसाठी गात नाहीत. तर हा फरक आहे, ते म्हणजेच संगीत आहे. त्यांच्यामध्ये संगीत भिनलेलं आहे. परमेश्वराची मोक्षप्राप्तीसाठी, एकतानता होण्यासाठी संगीताचा उद्देश आहे खरा. तर असं कुणाचं तरी रंजन करून कलाकार होत नसतो. हे जी गोष्ट होती ना, तर मला असंच होतं की असंच संगीत शिकलं पाहिजे. बर, की जिथे पूर्ण कलेला समर्पित होता येईल. बरोबर. मग तुम्ही विद्यार्थ्यांच्याकडे शिकायला लागलात, एकीकडे तुमचा संसार सुरू झाला, पुढचा टप्पा काय आला? पुढे मुलं झाली. पाठोपाठ 18 महिन्याच्या अंतरात 2 मुलं झाली मला. दोन्ही मुलगे अतिशय दंगेखोर. मी रियाजाला बसले की मांडीवर येऊन बसणार, सतत बो ओढणार, रियाज करू देणार नाही. आणि मग थोडी मला त्यांच्यात इच्छा दिसायला लागली की त्यांना शिकावंसं वाटतंय. 2-2.5 वर्षाच्या मुलाला हो. आणि मग मला वाटलं की ह्यांना शिकवलं पाहिजे, आत्ता ते मागतात तर शिकवलं पाहिजे. मग मी खूप लोकांना विचारलं की कशी संगीताची सुरुवात करू, त्यांना काय शिकवू. तर मला बऱ्याच जणांनी सांगितलं ते काय खरं नसतं, मुलांना बैठक यायला लागते, 8-10 वर्षाचं होईपर्यंत होणार नाही. पण माझं मन मानत नव्हतं. विद्याताईंचे गुरु डॉक्टर अशोकदा रानडे, त्यांच्याशी एकदा बोलताना ते मला म्हटले लहान मुलं आणि व्हायलिन हे मी अमेरिकेत केव्हा तरी एकदा सुझुकी मेथड नावाच्या पद्धतीने शिकताना पाहिले. तर पहा काय आहे. हा जो फोटो आता आपण बघितला तो तुमच्या धाकट्या मुलाचा फोटो. बर, तर असं म्हटल्यानंतर मी माझा रिसर्च सुरू केला. मग मी फिलॉसॉफीची पुस्तकं मागवली, ते म्युझिक मागवलं, तर ते म्युझिक सगळं वेगळं, पाश्चात्य संगीत, त्याचं नोटेशन मागवलं, ते स्टाफ नोटेशन मला वाचता येत नव्हतं. बर, मग मी फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जे म्युझिकचे डीन होते त्यांच्याकडनं जाऊन ते वाचण्याचे धडे घेतले. बर, अमेरिकेमध्ये जाऊन अमेरिकेला खूप लोकांना पत्र लिहिली की मला हे शिकायचं आहे आणि कसं शिकायचं. खूप लोकांनी उत्तरं नाही दिली. मग एक फ्लोरिडाचे सर होते, ते मला म्हणाले हे पहिले 2 व्हॉल्यूम तुला जर वाजवता आले तर मग तू माझ्याकडे ये शिकायला. मग मी ते इंडियन स्टाईलनी असं खाली बसून सगळं वाजवायला शिकले. माझं मीच. मग त्यांना लिहिल्यानंतर ते म्हटले आता तू माझ्याकडे येऊ शकतेस शिकायला की कसं शिकवायचं. बर,
मग मी फ्लॉरिडाला गेले. थांबा थांबा, मग या दरम्यान तुमची मुलं मोठी झाली का? नाही, धाकटा 4 वर्षाचा होता, मोठा 5.5 वर्षाचा होता. बरं, मग मी गेले तिथे, एका आफ्रिकन बाईनी मला पेईंग गेस्ट म्हणून ठेवून घेतलं. बरं, आणि मी त्या गुरूंकडे माझ्या 8:30 ते 10 असं अखंड दिवसभर असं 3 महिने शिकले. आणि मुलं कुठे होती तेव्हा? इथे माझ्या सासू सासऱ्यांनी सांभाळलं त्यांना, नवऱ्याने आणि सासू सासरे. बरं, 3 महिने सकाळी 8 ते 10 तुम्ही फ्लोरिडामध्ये शिकला. हो, आणि एवढंच इंटेन्शन की घरी जाऊन मुलांना शिकवायचंय. घरी जाऊन मुलांना शिकवायचं, एवढा एकच हेतू. बरं, 3 महिने एवढा क्रॅश कोर्स करून तुम्ही परत आला? नाही नाही नाही, तर माझ्या त्या मिस्टर कॉफ म्हणून जे माझे सर होते त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडून शिकून तुला भागणार नाही, तुला शिकायचं असेल तर सुझुकी असोसिएशन ऑफ अमेरिकाज अशी प्रॉपर जी संस्था आहे त्या संस्थेचं तुला सर्टिफिकेशन लागेल, कारण खूप कॉपीराईट्सचे इश्यूज आहेत, तुला ते शिकवता येणार नाही असंच. म्हणून मी त्यांचा कोर्स करायला गेले. बरं, कोलोराडोमध्ये. तिथे जेव्हा मी गेले ना तेव्हा मी सुमारे 400-450 मुलं जे संगीत मी कदाचित आजही वाजवायचं धाडस पटकन नाही करणार ते संगीत 6 ते 6.5 वयाची मुलं अगदी सहज, आणि 400-450 म्हणजे यू कॅनॉट से की हा प्रॉडिजी असेल, ह्याचं काहीतरी रक्तात संगीत असेल, ह्याचं काही असं काही लावूच शकत नाही तुम्ही. वेगवेगळ्या प्रांतातून वेगवेगळ्या देशातून आलेली मुलं, हाफ ऑफ देम वेअर इन डायपर्स, त्यांना आईवडिलांनी तिकडे आणून उभं केलं, इंट्रोडक्शन वाजली पियानोवर आणि ते सगळे सुरू झाले. आणि ते जे वातावरण होतं मी तुम्हाला सांगते मी आजही विसरू नाही शकत. मी घळाघळा रडले त्या क्षणी, आणि तिथं मी म्हटलं की आज मला माझ्या आयुष्याचं ध्येय मिळालं, की आता मला माझ्या मुलांपुरतं हे सीमित नाही ठेवायचं, मला जितक्या शक्य आहे तेवढ्या भारतीय मुलांना हे शिकवायचं. बरं बरं, आणि मी अशी भारावलेल्या अवस्थेत की मी काय बघितलंय कोणाला एक्सप्लेन नाही करू शकत, मला कोणाशी बोलावंस, कोणाला काय तो अनुभव आहे सांगावासा सुद्धा वाटत. बर, हां, म्हणजे आता इथे जसं दिसतंय तसं तो हे करायचा. हां, आणि मग असा काळ जवळजवळ 5 ते 6 महिने गेल्यानंतर पहिलं छोटं व्हायलीन आलं. बर, कोणीतरी आजोबा एका मुलीचे चालले होते अमेरिके लंडनला, त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली, ते घेऊन आले. मग ही 5 मुलं ते वाद्य शेअर करायची, रोज रात्री 1 जण ठेवून घेऊन वाजवायचं, प्रॅक्टिस करायची, अशी करून सुरुवात केली. बर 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 बर. आणि ती मुलगी पहिली जी माझ्याकडे, आत्ताची हे दाखवा फोटो, 2 वर्ष 9 महिन्याला सुरू झालेली माझी जी मुलगी आहे ती आता गेले 16 वर्ष माझ्याकडे शिकतीये. ती आता तिचा आपण एक व्हिडिओ पाहू. हा, तिचा एक व्हिडिओ बघूया आपण. ती आता मोठी झाली आहे, तिला विचारलं तर ती म्हणते मी आयुष्यात व्हायलिन शिवाय जगलेच नाही कधी, म्हणजे व्हायलिन नसतं जीवनात असा क्षणच नाही तिच्या, कारण तिला आठवत आहे तेव्हापासून व्हायलिन आहे. बरं, बघूया तिचं आपण क्लिपिंग बघूया. आत्ताच 12वी पास झाली आहे. क्या बात है. हाँ,
16 वर्ष आता अखंड माझ्याकडे शिकते. अखंड तुमच्याकडे शिकले. आज तुमच्याकडे किती जण शिकतायत अशा पद्धतीने? जवळजवळ 120 आहेत. आणि शिकून काही बाहेर गेले, म्हणजे आता मोठे झाले, 12वी नंतर बाहेर गेले शिकायला वगैरे, असे जर पकडले तर साधारण 200 आकडा होईल. 200 आकडा होईल. आज 120 विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवता? शिकतायत. खूप सारे संगीताचे क्लासेस असतात. तुमच्या ह्या क्लासचं वैशिष्ट्य काय, तुमची ओळख काय? एक तर आमचं असं म्हणणं आहे की एव्हरीबडी कॅन लर्न, एव्हरी चाइल्ड कॅन, असा आमचा मोटो आहे. त्यामुळं माझ्याकडे कुठलीही बॅकग्राऊंड न तपासता मी ॲडमिशन देते. तुमच्या घरामध्ये गाणं आहे का, आई गाते का, वडील शिकतात का, काही संबंध नाही. एनीबडी कॅन कम अँड लर्न. अट एवढीच असते की पेरेंट्स हॅव टू अकंपनी द चाइल्ड इन एव्हरी क्लास. एव्हरी क्लास, एव्हरी क्लास. बरं, ते आणि पॉझिटिव्हली अकंपनी द चाइल्ड. कारण आम्ही असं म्हणतो की जर मूल माझ्याकडे आठवड्यातून दोनदा येणार शिकायला आणि त्याचा जर घरामध्ये त्याच्याशी कनेक्ट नसेल तर सिमिलर एन्व्हायरमेंट बनवायचं जे आपण म्हणतोय प्रगतीसाठी ते घडणार नाही. तर मुलं पेरेंट्स असले शिकण्याच्या प्रोसेसमध्ये इन्वॉल्व्ह तर ते घरामध्ये दे कॅन बी होम टीचर्स. दुसरं म्हणजे आपण नैसर्गिक शिक्षण पद्धती असं ज्याला जेव्हा म्हणतो तेव्हा सर्व गोष्टी ट्राय करायला लहान मूल हे आई वडिलांच्या उपस्थितीमध्ये दे फील सिक्युअर कुठलीही गोष्ट ट्राय करताना. कारण त्यांना खात्री असते की ह्याला आपल्याला मायेनी बघितलं जाणार आहे आपल्या प्रयत्नांना. तर म्हणून आई वडील तिथं असणं हे सर्व म्हणजे ट्रायंगल म्हणतो आम्ही त्याला सुझुकीचा, पेरेंट टीचर अँड चाइल्ड, थ्री आर टुगेदर. शिक्षणाचाच ट्रायंगल आहे तो खरं म्हणजे. तर असं वातावरण असतं. हे काही लोकांना अतिशय भावतं. म्हणजे माझ्याकडे पुण्यातले नामवंत डॉक्टर्स अपॉइंटमेंट्स कॅन्सल करून किंवा वेळा ॲडजस्ट करून मुलाच्या क्लासला येतात. कितीतरी आय टी कंपनीजमधले व्हाईस प्रेसिडेंट्स, अगदी महत्त्वाचे मॅनेजर्स, हे लोक आपलं शेड्यूल सगळं ॲडजस्ट करून न चुकता आठवड्यातून दोनदा मुलाला क्लासला घेऊन येतात. किती छान गोष्ट आहे आणि किती चांगलं वैशिष्ट्य आहे तुमचं. त्यामुळं ही जी गोष्ट आहे की पेरेंट्सना आपल्या मुलाच्या विकासाच्या काळामध्ये सहभागी होता येते ही बऱ्याच जणांना आवडते. पण तुमच्या विद्यार्थ्यांचे आणि तुमचे कार्यक्रम होतात का? हो, आमच्याकडे पद्धत काय आहे, सुझुकी मेथडमध्ये परीक्षा नाही. परीक्षा नाही? नाही. परीक्षा नसल्यामुळं काय असतं, वातावरण हेल्दी असतं, कॉम्पिटिशनच नाही. मग जज कसं करायचं किंवा पुढे कसं जाणार मूल, तर आमच्याकडे ग्रॅज्युएशन कॉन्सर्ट्स असतात. म्हणजे त्या कोर्सला लागणारं म्युझिक त्या मुलाचं शिकून झालं की त्यांनी असं ऑडियन्स बोलवून परफॉर्म करायचं. बरं, म्हणजे असं अरंगेत्रम वगैरे असतं तसं. हां, मग ती मोठी परी, पण ती प्रत्येक स्टेजला करायला लागते. म्हणजे छोट्याशा मुलांची सुद्धा ती टेस्ट असते. बरं, आज तुमच्याकडे छोटा छोटा विद्यार्थी किती वयाचा आहे? आत्ता साधारण 2 वर्षाचा आहे. 2 वर्षाचा? हां, म्हणजे काय होतं, बरेच वेळेला 2 वर्षाच्या मुलासाठी आई वडील ॲडमिशन नाही घेत. मोठ्याच्या बरोबर ते यंगर सिबलिंग क्लासला म्हणून येतं आणि शिकायला लागतं. कधी शिकतं ते मलाही कळत नाही आणि आई वडिलांनाही कळत नाही. बरं, म्हणजे माझ्याकडे आत्ता 6 वर्षाची मुलगी आहे, विश्वासच नाही बसणार तुम्हाला. ती लंडनच्या 3 परीक्षा डिस्टिंक्शनमध्ये उत्तीर्ण झाली आहे. 6 वर्षाची मुलगी. हो, आणि त्याच्या बरोबरीने भारतीय संगीत शिकते. बरं, आणि अतिशय सुंदर इम्प्रोवायझेशन करायला शिकली आहे. मी त्यांना कुठेतरी कार्यक्रम होता म्हणून जयोस्तू ते गाणं वाजवायला शिकवलं तर मी म्हटलं ह्या मुलांना आजकाल म्हणता पण येत नाही, तर गाण्याचे शब्द मनात असल्याशिवाय स्वर निघणार नाहीत, तर आपण 2 कडवी शिकवावी बस झाली तेवढी वाजवतील. पण मी त्या मुलांना सांगितलं होतं की घरी गाणं ऐकत राहा, म्हणजे सूर मनात येत राहतील. त्या मुलींनी स्वतःची स्वतः 5 कडवी बसवली आणि स्टेजवर उभं राहिल्यावर मी पण चकित झाले, तिने 5 कडवी वाजवली. बरं, म्हणजे जयस्तुते ह्याची चाल काही तशी सोपी म्हणता यावी अशी अजिबात नाहीये. नाही, किंवा कडव्यांच्या चाली बदलणारे आहेत. हो, प्रत्येक आणि त्या मुलीने ऐकून ऐकून स्वतःच स्वतः बसवलं आणि हे मी नाही शिकवलेलं. म्हणजे हा जो आपण लवकर लहान वयात मुलाला एक्सपोजर देणं हा विषय जो म्हणतो ना, त्याचे इतके फायदे आहेत. म्हणजे माझ्याकडे एक पिढी तशीच तयार होते की जे छोटे आई वडिलांना इलाज नाही म्हणून बरोबर येतात ते असेच शिकतात. कसे शिकतात, म्हणजे आपल्या घरातलं मूल बाकीचे उद्योग करायला शिकतं ना लहान मूल, तसेच संगीत शिकून टाकतं. बरं, पण म्हणजे या सुझुकी पद्धतीने भारतीय संगीत सुद्धा शिकवता येतं? हो, माझे प्रयोग चालू आहेत. हां,
लहान मुलांवरती भारतीय संगीत शिकवण्याचे, कारण शेवटी ते माझा स्वतःचं ते संगीत आहे. बर, तर त्याचा एक व्हिडिओ मला वाटतं बघूया ना आपण. हा, हे जे म्हणजे हे जे तुम्ही भारतीय संगीत करता, म्हणजे तसं तुम्ही मगाशी म्हणालात इम्प्रोवायझेशन, तर सुझुकीमध्ये सुद्धा इम्प्रोवायझेशन असतं? सुझुकी वेस्टर्न म्युझिक मेथड असल्यामुळे इम्प्रोवायझेशन बरंच पुढे येतं. पुढे येतं आत्ताच्या काळामध्ये, म्हणजे तुम्हाला जे फिक्स दिल्याप्रमाणे वाजवणं, नोटेशन बघून, नोटेशन प्रमाणे वाजवणं हे महत्त्वाचं असतं. पहिल्या गुरुंनी मला पहिली शिकवलेली जी बंदिश आहे ती ही मुलं वाजवतात. टाळ्या होऊ द्यात ह्याच्याबरोबर. थोड्याशा मोठ्या मुलींना, म्हणजे ही अगदी छोटी होती, ह्याच्यातली थोडीशी मोठी जी मुलं आहेत माझ्याकडे जी 5-7 वर्ष शिकली, त्यांनी रविशंकरजींनी यहुदी मेन्युअन बरोबर जो प्रयोग केला होता ईस्ट मीट्स वेस्ट, त्याच्या धर्तीवर तिलंग रागातली एक मोठ्या मुलींना बंदिश शिकवली होती मी, ती ऐकूया. ती आपण ऐकूया. मला काय जाणवलं की आपल्याकडे व्हायोलिन हे वाद्य साधारण जे इंडिव्हिज्युअल परफॉर्मर म्हणून वाजवतो आपण, इथे तुम्ही काय केलंय की वेस्टर्न मधला ग्रुप हा कॉन्सेप्ट घेतलाय की आणि त्याच्यामध्ये तुम्ही आपल्या संगीत पण ग्रुपच्या दृष्टीनं, आणि एका तऱ्हेने तो बालवाद्य वृंद पण आहे वारणानगर सारखा, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात एकत्र सेपरेट नाही करू शकत त्याला. हा, त्या सगळ्या गोष्टींना आपण बघूया आणि ऐकूया. 29 नंबर त्याच्यानंतरचीच लगेच. वा, क्या बात.
खूप छान वाटत असेल ना आपण शिकवलेलं या सगळ्या मुलामुलींच्या हातातून ते बाहेर जेव्हा निघतं आणि किती सहजपणे एकत्रितपणे वाजवणं हे दिसतं तेवढं सोपं नाहीये ना. आणि सगळ्यांचे सूर सुद्धा एकसारखे लागायला लागतात. करेक्ट. थोडा जरी फरक आला तरी कानाला बेसूर ऐकू येतो. कणसूर लागता कामा नये जरा सुद्धा. त्यामुळे ते कठीण आहे. आम्हाला इथे दिसताना ते खूप सोपं वाटतंय पण त्याच्यामागे परिश्रम मेहनत ही खूपच तुमची असेल नाही का. या सगळ्या शिकवण्याच्या मध्ये मुलांच्या कडून मुलींच्या कडून तुम्ही काय काय शिकलात? खूप प्रेम करायला. इतकं प्रेम की म्हणजे सांगताच येणार नाही शब्दामध्ये. अमर्याद प्रेम हाच त्याला शब्द आहे. ते प्रत्येक त्यांचं छोटं छोटं सिक्रेट सुद्धा येऊन माझ्याशी शेअर करतात. थांबून राहिलेले असतात अक्षरशः की कधी टीचर येतात आणि आपण त्यांना हे सांगतो. म्हणजे अगदी आज मला आईने ज्वेलरी बॉक्स विकत आणलायपासून त्यांना त्यांच्या भावविश्वातल्या गोष्टी मला सांगायच्या असतात पण कसं सांगायचं सांगता येत नाही. मग येऊन सांग टीचर आय हॅव नॉट प्रॅक्टिस टुडे. मग का ग? नाही माय आजी माय ग्रँड मदर इज इन द हॉस्पिटल. म्हणजे तिला त्याच्यातून सिम्पथी पाहिजे असते. ते मला सांगायचं असतं की हो का मग असं म्हणजे हे पाहिजे असतं. त्यामुळं ते इतकं निर्व्याज प्रेम. परवा अगदी परवाच्या ह्याच्यात क्लासमध्ये एक गोष्ट घडली. लाईट गेले तर लहान मुलं सगळी 5-7 वर्षाची मुलं एकदम लाईट गेल्यावर हातात वाद्य त्यांच्या पडलं काय झालं म्हणून मी त्यांना पटकन म्हटलं डोंट मूव्ह स्टे इन वन प्लेस घाबरू नका. अशा पद्धतीने मी त्यांना पटकन म्हटल्यावर एक मुलगी माझ्याजवळ पळत आली माझा हात धरला म्हटली रमा टीचर आर यू वरीड अबाउट घोस्ट. डोंट वरी हा देर इज नो थिंग इन द वर्ल्ड ॲज घोस्ट. आय एम स्टँडिंग नेक्स्ट टू यू. हे जे आहे ना की ते इतकं मला अनुभवायला मिळालं की काय सांगू. आणि ह्या शिकवत असताना काही विशेष अनुभव काही कसोटीचे क्षण असे काही आले का? खूप आले. एक तर आजकाल बरेच डॉक्टर्स आईवडिलांना असं सांगतात मूल फार अस्थिर असेल चंचल असेल किंवा ADHD ज्याला आपण म्हणतो अशा काही गोष्टींनी ग्रस्त असेल तर ते सांगतात की तुम्ही असं करा मुलाला एखादं वाद्य शिकवा किंवा संगीत शिकवा. आता काय हा विषय खरंच सोपा नाही हो पण ते घेऊन येतात खूप मोठ्या आशेने येतात आणि मग अशा वेळेला वाटतं की त्यांना नाराज करणं माझा बरोबर मी बरोबर नाही. एक मुलगी एक फॅमिली आली माझ्याकडे दोन मुली त्यांना मोठी मुलगी ADHD वाली ती आली तर असं कर्कशपणे तिने व्हायलिनवरती बोईंग करायला सुरुवात केली की मी म्हटलं बापरे आता ह्या मुलीला मी कशी शांत करणार. मी त्या आईला म्हटलं हे पहा आपल्याला दोघींना मेहनत घ्यायला लागेल फळ नक्की मिळेल आपण प्रयत्न करू कधी मिळेल पेशन्स ठेवायला लागेल सांगता येत नाही पण मिळेल आपण प्रयत्न करू. आज 4 वर्षानंतर तुम्हाला मी सांगते त्या मुलीने उभारून पूर्ण असा शांतपणे बो चालवून इतकं सुंदर प्रेझेंट केलं की ऑडिटोरियममधला प्रत्येक माणूस रडला ज्यांनी तिला पाहिलेलं होतं आधी असं वाजवताना. क्या बात है. माझ्याकडे डिस्ग्राफियाचा मुलगा आहे त्याला शाळेत रायटर लागतो 11 वर्ष माझ्याकडे उत्तम व्हायलिन वाजवतोय. आता रॉयल अल्बर्ट हॉलला पण जाऊन आला. रॉयल अल्बर्ट हॉलला? हो. एक मुलगी आहे तिची करंगळी करंगळी अशी चौथं बोट आहे ना हे असं मुडपलेलं आहे. आता आम्हाला खूप लागतं चौथं बोट. आई वडिलांची प्रचंड इच्छा हिने व्हायलिन वाजवावं आणि मुलगी तर एकदम चमकदार इतकी छान शिकतीये. आता ह्या बोटावरची लिमिटेशन कशी काढणार? तर खूप स्ट्रेंथनिंगचे एक्सरसाइज करून तिला मायानी गोंजारून तिला एक छोटी बहीण आहे तिला सांगितलं की तुम्ही आई बाबा आणि तू असे तिघंजणं बाहेर जाता का बेबीला घरात ठेवून? नाही. सो यू हॅव टू गेट युअर बेबी अलॉंग वेअर एव्हर यू गो. असं करून करून तिला प्रेमाने करून प्रत्येक वेळेला तिने नॅचरली असं बोट खाली ठेवलं की तिला नाही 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 बेबी घरी राहिली असं सांगून ते प्रत्येक वेळेला बोट वर आणून. वा ती बेबी घरी राहिली हे सांगून. हा मग ती पटकन त्याला वर घ्यायचा प्रयत्न करते ताकद नसली तरी त्या बोटामध्ये. क्या बात. तर असं छोट्या छोट्या मुलांचं विश्व जपून करावं लागतं काम. काही मैफिली तुमच्या मुलांबरोबरच्या कार्यक्रम? हो. आम्ही मुख्य म्हणजे हे जरी मोठे मोठे कॉन्सर्ट्स करत असलो ना तरी मला आवर्जून सांगायला आवडेल की
आम्ही दरवर्षी 14 नोव्हेंबरला गव्हर्नमेंट हॉस्पिटल पुण्याचं जे ससून हॉस्पिटल त्याच्या पिडियाट्रिक वॉर्डमध्ये जाऊन कार्यक्रम करतो. बर. सिप्ला कॅन्सर सेंटरला कार्यक्रम करतो, ओल्ड एज होम्समध्ये कार्यक्रम करतो, ब्लाइंड स्कूल्समध्ये कार्यक्रम करतो. म्हणजे लहानपणापासून आपल्याला जेवढं काही येतं आहे ते वाजवून दुसऱ्यांना आनंद देता आलाच पाहिजे आणि त्या आनंदाची तुलना नाही होऊ शकत हे लहानपणापासून मुलांना शिकवलं जातं. त्यामुळं तुम्ही जर पाहाल ना तर माझ्या क्लासमध्ये येणाऱ्या प्रत्येक छोट्या मुलासाठी मी हॅपी बर्थडे सॉंग वाजवते त्याचा बर्थडे असला की. त्यामुळं बर्थडेला माझी मुलं घरात पार्टी करत बसत नाहीत, त्यांना टीचरचं हॅपी बर्थडे सॉंग ऐकायचं असतं, सगळेजण क्लासला येतात आणि आता तेच ते करायला शिकलेत. म्हणजे आजीचा वाढदिवस आहे, आजोबांचा वाढदिवस आहे, काही मावशी परगावी आहे, फोनवरनं हॅपी बर्थडे सॉंग वाजवतात. एकदा तर काय झालं, एका मुलाची मुलगा मेड बरोबर आला होता आया सांभाळायची आणि ती छान जरा नटून आली होती. मी म्हटलं का ग आज काही स्पेशल, ती म्हटली माझा वाढदिवस आहे ताई आज. मग मी पटकन व्हायलिन घेतलं आणि तिच्यासाठी गाणं वाजवलं. तिला इतकं भा की आपल्यासाठी कोणीतरी गाणं वाजवत आहे. मग त्या मुलाने मला विचारलं की तुम्ही ते पुष्पा दिदीसाठी कशाला गाणं वाजवलं. मी म्हटलं ती तुझ्या बर्थडेला किती बलून्स लावते, तुझ्या बर्थडेला सगळ्यांना केक देते, मदत करते आईला पार्टी करायला, मग तिचा बर्थडे असला तर तू पण वाजवायचं. असं केलं तर आता सगळी छोटी छोटी मुलं घरातल्या प्रत्येकासाठी गार्डनर येणार असेल, ड्रायव्हर काका असतील, त्यांना विचारून विचारून असं वाजवतात. कारण हे शिकले ते. किती छोटी गोष्ट आहे. हा पण त्यांना त्याची मजा येते. वा. एक व्हिडिओ आहे आपल्याकडे त्या रॉयल अल्बर्ट हॉलचा. हो ते सांगायचंच राहिलं. तर विशेष स्मरणातल्या दोन कॉन्सर्ट्स म्हणजे मी 15 मुलांची टीम घेऊन मेलबर्नला गेले होते. मेलबर्नला जागतिक सुझुकी कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी. बरं. आणि तिथे माझ्या मुलांनी वेस्टर्न म्युझिक 15 मिनिटं फॉर्मल्स वगैरे घालून आणि फॉलोड बाय इंडियन सलवार कमीज वगैरे घालून भारतीय संगीत 15 मिनिटं असा अर्धा तासाचा परफॉर्मन्स दिला. वा. त्याचे आहेत फोटो आहेत आपल्याकडे. आहेत. हा त्याचा आपण आहेत ना मेलबर्न 24-25. तर तेव्हा सुझुकीच्या इतिहासात आता स्टँडिंग ओवेशन ही थोडीशी कॉमन झालेली गोष्ट आहे पण सुझुकी कॉन्फरन्सच्या इतिहासात पहिल्यांदा स्टँडिंग ओवेशन आम्हाला मिळालं होतं. बरं. हे ते वाजवत आहेत, वेस्टर्न वाजवत आहेत आणि अरे वा लागलीच हे ट्रान्सफॉर्मेशन करून हे आपलं भारतीय संगीत मेलबोर्नला वाजवत आहेत. तर तीच मुलं दोन्हीही पद्धतीचं संगीत वाजवणं ही गोष्ट खूपच छान. आणि याच्यानंतर अल्बर्ट हॉल अलीकडे झालेली गोष्ट म्हणजे रॉयल अल्बर्ट हॉल लंडनचा, जिथे जाण्याचं मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असत असेल. हो. पण तो पाहायलाही जाणं बऱ्याच जणांना शक्य होत नाही. तिथे आम्हाला वाजवायची संधी मिळाली. क्या बात आहे. तिथे एक सुझुकी गाला कॉन्सर्ट म्हणून अरेंज केली होती आणि 28 देशातून 1200 मुलं विविध वाद्य 26 प्रकारची वाद्य वाजवणारी आली होती. त्याच्यामध्ये मी एक 16 मुलं घेऊन गेले होते. ती नुकतीच गेल्या मार्चमध्ये झाली. त्याची व्हिडिओ क्लिप आहे, आपण पाहूया. हां ती आपण पाहूया. म्हणजे आम्हाला सगळ्यांना रॉयल अल्बर्ट हॉल जो माहिती आहे तो लता मंगेशकरांनी तिथं ज्या वेळेला कॉन्सर्ट केली पहिल्यांदा त्यावेळेपासून तो सगळ्या भारतीयांना माहीत झाला की रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये तिकडच्या गॅलरीज आहेत, एकावरती एक Thank you.
किती वादक वाजवत आहेत? 1200 बाराशे मुलं सगळी साधारण 6 ते 15 वयोगटातली मुलं 6 ते 15 वयोगटातली मुलं वाजवत आहेत. हा ठीक करा, पुढे चालू. या गॅलरीज यामध्येच तुमची पण मुलं आहेत. म्हणजे हा कार्यक्रम सुद्धा वेल रिहर्स्ड होता. काय म्युझिक वाजवायचं तिथे, त्याच्या त्याचा म्युझिक स्कोअर ज्याला आम्ही नोटेशन म्हणतो, ते 6 महिने आधी आलं होतं. बर, ते आम्ही इथे प्रॅक्टिस केलं होतं सगळ्यांनी. सगळ्यांनी ऍक्च्युअल अल्बर्ट हॉल मध्ये एक प्रॅक्टिस झाली फक्त, कारण एवढे सगळे लोक जमणार. प्रॅक्टिस प्रत्येकाला घरी आलेल्या पत्रामध्येच त्यांनी कुठल्या डोअर नंबरवरनं एंटर करायचे, कुठल्या लाईनमध्ये उभं राहायचंय, हे इथपर्यंत सगळ्या क्लिअर इन्स्ट्रक्शन्स होत्या. त्यामुळं इच चाइल्ड न्यू त्याची प्लेस, कुठे जाऊन उभं राहायचं, काय करायचं आणि काय वाजवायचंय. कुठे काही 1200 मुलं आम्ही हँडल केली, कुठे काही गडबडच नाही. क्या बात आहे. मला सांगा, सुरू झालेला तुमचा प्रवास त्या वारणा बाल वृंदामधून आणि आता तुम्ही या मुलांना घेऊन शिक्षिका म्हणून थेट मेलबर्न किंवा रॉयल अल्बर्ट हॉलमध्ये जात असता, ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून तर खूप मदत झाली असणार. पहिल्यांदाच तुम्ही सांगितलं ती मुलं छोटी असताना तुम्ही शिकायला त्यांना इथे ठेवून गेलात. कुटुंबाच्या मदतीबद्दल काय म्हणाल? कुटुंबाच्या मदतीबद्दल तर पहिलं आई वडील, त्यांनी फोर्स करून म्हणा त्या काळात, किंवा एक परसिव्हिअरन्स ज्याला शिकवायला लागतो, तो शिकवला नसता तर मी काय व्हायलीन आयुष्यात वाजवलं नसतं नक्की नक्कीच. त्यामुळं पहिले तर आई वडिलांचंच खूप मोठं श्रेय आहे. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर बिपिननी मला जे आवडतं ते करायची मोकळी दिली. मी अमेरिकेला जाऊन शिकणार, इंटरनेटवरनं भेटलेल्या माणसाकडे, आफ्रिकन बाईकडे राहणार, 2 लहान मुलं इथे ठेवून जाणार, ह्या सगळ्या परिस्थितीला त्यांनी माझ्याकडे तेवढं शिकून येण्यासाठी जाण्याचा विश्वास दाखवला. आणि नुसतं शिकून आल्यानंतर झालं नाही, कारण मी संध्याकाळी माझी शिकवायची वेळ मुलं फ्री असण्याची 4 ते 8 आणि माझी स्वतःची मुलं तेव्हाच शाळेतून घरी यायची, तर त्यांनी मला इतकी समर्पक साथ दिली की तो रोज त्याचा कामाचा वेळ 8 ते 5 ऐवजी सकाळी 6 सुरू करायचा आणि 4 घरी परत यायचा. आणि पूर्ण मुलांच्या शिक्षणात होमवर्क घेण्याचं काम त्यांनी केलं. क्या बात, अगदी म्हणजे पूर्ण श्रेय त्याच आहे, माझी मुलं वाढवण्याचं. वा वा. आणि गुरूंच्या बद्दल तुमच्या गुरु अजून एक मुद्दा राहिला यातला, फक्त तो सांगते. आणि ह्याच्यामध्ये सासू सासऱ्यांनी तर मुलांना ठेवून घेतलं, अत्यंत खोडकर मुलं असताना सांभाळलं, पण त्याच्या पलीकडे एकदा माझ्या हाताला चिरलं होतं आणि मला व्हायलिन 8 वाजवता आलं नाही, भाजी कापत असताना चिरलं. त्याच्यानंतर आज तागायत माझ्या सासूबाई मला भाजी चिरून देत नाही. वा वा वा. म्हणजे हे लाड आहेत, भाजी काळजीपूर्वक चिरता येऊ शकते, पण त्यांचं म्हणणं माझ्या दृष्टीने माझी तेवढीच मदत की मी चिरून देईन, तू कर. हा तू कर. पण हा म्हणजे कुटुंबाचा काही प्रश्नच नाही. आता गुरु आणि सगळ्यात श्रेय मुलांचं, मुलांचं की मुलांनीही साथ दिली. आता मुलं तुमची काय करतात? माझा मोठा मुलगा आता एरोनॉटिकल इंजिनियर झाला परड्यू मधून. बर, परड्यू युनिव्हर्सिटी. आणि धाकटा? धाकटा ट्रिनिटी कॉलेज मध्ये बिझनेस अनालिटिक्स करतोय. बर. मी नेहमी असं म्हटलं, आम्ही दोघांनी 12वी नंतर मुलं बाहेर पाठवण्याचा धाडसी निर्णय घेतला, बाहेरच्या शिक्षणाचा अंदाज असल्यामुळं, की आपण देऊ मुलांना ही संधी. खूप लोकांनी आम्हाला सांगितलं 12वीत मुलं खूप लहान आहेत, एवढ्या लहान वयात तुम्ही मुलं पाठवताय, ती वाईट मार्गाला लागतील, त्यांना आपल्या कल्चरचे काही धागे बांधे राहणार लागे बांधे राहणार नाही, तुम्ही चुकीचा निर्णय घेताय असं वाटतंय. त्यावेळेला एक आई म्हणून मला मनाला खूप काळजी पण वाटत होती, त्रासही होत होता एवढ्या लहान वयात मुलांना बाहेर पाठवायचं म्हणजे. पण मी कायम माझ्या मनाची समजूत अशी घातली की मला देवानी असं सांगितलंय प्रॉबेबली की मी 2 मुलांची तुझी रोजची जबाबदारी कमी करतोय, तू ह्या 100 मुलांना सांभाळ.
त्यांना प्रेम दे, त्यांच्यावर वेळ खर्च कर. त्यामुळे एम्प्टीनेस सिंड्रोम वगैरे जे काही लोकांना प्रॉब्लेम येतात, तशी माझी दोन्ही मुलं बाहेर असताना मला काही आलं नाही, कारण ही खूप मुलं मला घडवायला मिळाली. वा वा. मी आता तुम्हाला एक ट्रिनिटी सांगणार आहे, म्हणजे एक आम्हाला थोडं आम्हाला ओळखता येईल. माझ्या हातनं तुमचा एक महत्वाचा प्रश्न सुटला, मी त्याचं उत्तर देऊ का? मी तुम्हाला त्या गुरूंच्याकडे मी येत होतो, पण मी असा विचार केला की आधी थोडं ऐकू आणि मग गुरूंच्याकडे जाऊ. हा, म्हणजे ऐकता येईल आणि मग गुरूंच्याकडे जाता येईल. तर ना तुम्ही आम्हाला धून एकतर ना पाश्चात्य म्हणजे सुझुकी पद्धतीचं काहीतरी सूर वाजवून दाखवा, त्याच्यानंतर मग तुम्ही आम्हाला हिंदी चित्रपटातलं पण रिसेंट आणि जे आम्ही ओळखू ते वाजवून दाखवा, आणि मग तिसरं काय ते नंतर सांगतो. बोलण्याच्या मध्येच आधी येतं, तुम्ही पहिल्यांदा आम्हाला वाजवून दाखवा, मग गुरूंच्या बद्दल बोला. हा, म्हणजे मग काय होईल की गुरूंना मानवंदना ऑलरेडी होईल सुरांमधून. तर हा, आणि आता पहिल्यांदा तुम्ही आम्हाला सुझुकी पद्धतीतलं वाचून दाखवा काही, म्हणजे ही जी वेस्टर्न पद्धत आहे ती आपण रमाताईंच्याकडून ऐकूया की ते सूर कसे आहेत. साईट्स नावाच्या कंपोजरनी लिहिलेली ही कॉन्सर्टो आहे, कॉन्सर्टो इन डी मेजर फर्स्ट मोमेंट. हे टिपिकली ऑर्केस्ट्राबरोबर वाजवायची गोष्ट आहे, सोलोईस्ट म्हणून व्हायलिन वाजवतं किंवा पियानोच्या अकंपनीमेंट बरोबर वाजवलं जातं. आता मी अनफॉर्च्युनेटली इथं एकटीच वाजवते, त्यामुळे त्याचा पुरेसा अंदाज येईल का नाही मला माहिती नाही, पण आम्हाला निदान ते सुरांचं वेगळे पण तरी कळेल की काय पद्धतीने ते सूर येत आहेत ते तरी कळेल. क्या बात है, क्या बात है. वाह, आम्हाला
त्यातलं शास्त्र काही कळलं नाही, परंतु ते जे सूर होते, त्यातले जे हेलकावे होते, त्यातली पण जी मिंड होती ती मात्र आम्हाला खूप छान पद्धतीने कळली. असं म्हटलं जातं की ह्या सुरातून इमॅजिनेशन जास्त शिकता येते, कारण याच्यामध्ये काही असं ठराविक हा राग म्हणजे हा मूड किंवा हे सूर म्हणजे हे सांगतायत असं नाही आहे. त्यामुळं गमध म्हणजे भीती वाटणार, सानी प म्हणजे हॅपी होणार असं नाही. इमॅजिनेशन करायला मुलांना शिकवलं जातं, त्या सुरांचा अर्थ स्वतः शोधायचा. तर आईन्स्टाईननी फार एक छान म्हटलंय, आईन्स्टाईन छान वादक होते ना, व्हायलिन वादक, आणि ते सुझुकींचे मित्रही होते. तर त्यांनी एके ठिकाणी असं म्हटलंय की नॉलेज इज लिमिटेड बट इमॅजिनेशन इज अनलिमिटेड. बरोबर. त्यामुळे लहान मुलांना आपण संगीताच्या थ्रू इमॅजिनेशन शिकवली तर त्यांची भरारी उंच जाऊ शकते. बरोबर. जसं मगाशी मंदारनी सांगितलं की आपल्याकडे हा नेहमीचा एक वाद असतो की स्वर श्रेष्ठ की शब्द श्रेष्ठ, आणि शब्द वाजले पाहिजेत. तर संगीताच्या दृष्टीने असं म्हणतात की स्वराची उंची ही शब्दांच्या पलीकडे आहे, कारण शब्द लिमिटेड भावना सांगतात. जसं विमानाची गोष्ट आपण बघितली की धावपट्टीचं काम आहे की विमानाला उड्डाण घ्यायला मदत करायची, तसं शब्दांचं काम आहे त्या अर्थाने तुम्हाला न्यायचं पुढे, पण स्वरांचं काम आहे की अमूर्तात न्यायचं. वा क्या बात, क्या बात, वा. नाही तर शब्दाच्या अर्थाजवळ आपण अडकतो आणि तेवढ्याच भावनेत राहतो. बरोबर. की हे प्रेम व्यक्त करतोय, पण प्रेमाच्या अनेक छटा आपल्याला उंच भरारी घेतल्या तर दिसू शकतील. हे सुरांचं सामर्थ्य लहानपणापासून मुलांना शिकवलं जातं. आता तुमच्या गुरूंच्या बद्दल जे तुम्हाला बोलायचंय ते सांगा. अतिशय भाग्यवान म्हटलं पाहिजे असे गुरु मला मिळाले आणि अनेक मिळाले. म्हणजे सुरुवात तर वारणानगरला शंकरराव कुलकर्णी यांच्याकडे झाली, त्यानंतर विद्याताईंकडे मी गेली. 20 वर्ष शिकते रोज. अजूनही शिकता? हो, मी अजूनही, म्हणजे त्यांनी मी लहान राहिली आहे, कारण संध्याकाळच्या 4 तासात मी जेव्हा शिकवते तेव्हा न कळत लोक कौतुक करतात तेव्हा आपण मोठं व्हायला लागतो. मी रोज गुरूंच्या समोर गेले की मी लहान होते, अजून काय करायचं आहे हे मला रोज दिसतं. ते जाणं माझ्यासाठी इतकं महत्त्वाचं असतं. बरेच वेळा रडावं लागतं, येत नाही, गोष्ट समजत नाही, हातातनं निघत नाही. खूप वेळा रडलं तर त्या मला अजूनही म्हणतात की रड, रडल्याशिवाय संगीत येणार नाही. बरं. पण हे आजही चालू आहे. त्यामुळे हे गुरूंचं मोठं ऋण आहे, फार मोठं. ज्यांच्याकडून सुझुकी पद्धत शिकलात ते, तेच मला असं म्हणायचं आहे की आपण फार असं म्हणतो की आमची पद्धती परंपरा फार श्रेष्ठ, आमच्याकडे गुरुकुल पद्धती, गुरु मुलाला आपलंसं करतात, आपलं म्हणून घरी ठेवून घेतात, सर्व विद्या देतात. मला असं जगात कुठे अनुभव आला नाही. मला सर्वांनी मुक्त हस्ते दिलं. मी मिस्टर कॉफकडे शिकायला गेले तर फ्लॉरिडामध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगला नाही, ते मला 50 मिनटं रोज ड्राईव्ह करत घ्यायला यायचे. 8:30 ते 10 शिकवायचे आणि आणायला यायचे आणि सोडायला यायचे. कोण गुरु करेले 3 महिने सतत? वा. त्यांनी मला ज्या गोष्टी शिकवल्या ना, त्यांनी मला दाखवून दिलं त्यांच्या आचरणातून आणि शिकवण्याच्या पद्धतीतून तिथून की एक तर रिस्पेक्ट विदाउट लव्ह इज ऑथॉरिटी. वा. म्हणजे आपल्याला जर आदर असेल तर ते प्रेम त्याच्यामध्ये हवंच. हां, तर ते प्रेम मुलांकडनं रिस्पेक्ट सहित कसं मिळवायचं? नुसतं रिस्पेक्ट मिळवण्याला अर्थ नाही, त्याच्याबरोबर प्रेम मिळालंच पाहिजे. आणि जर रिस्पेक्ट तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकला तर ते तुम्हाला देतील, एस्पेशली लहान मुलं. तर लहान मुलांनाही तो आदर दिला पाहिजे आपण. अगदी साधी गोष्ट असते, आमच्या प्रत्येक क्लासनंतर आम्ही मुलांना स्टार्स देतो, हातावर रंगीत रंगीत स्टार्स देतो, त्यांनी जे काय केलं त्याचं कौतुक म्हणून. ते इतका चॉईस त्या मुलांना देतात कुठला रंग चूज करायचा. मला असं वाटायचं हे किती वेळ वेस्ट करतात की ते मूल, इट टेक्स हिज ओन टाइम टू डिसाईड कुठल्या रंगाचा स्टार पाहिजे. इतका का देतात? ते म्हणाले तू जर त्यांचा फ्रीडम ऑफ चॉईस काढून घेतलास तर उद्या तू सांगितलेली गोष्ट ते करणार नाहीत हे लक्षात ठेव. त्यांना जेव्हा तू त्यांच्या मनासारखं करू शकते तेव्हा तुझ्या मनासारखं करायला ते तुला रिस्पॉन्ड करतात. त्यांच्याकडे घडलेली एक महत्त्वाची गोष्ट मी सांगते. मी त्यांच्याकडे शिकत असताना ते मला सर्व मुलांना हँडल करू द्यायचे. ते
मुलांना हँडल म्हणजे प्रत्येक गोष्ट शिकवायला लागते. बोट कसं धरायचं, बो कसा धरायचा, व्हायलिन इथे प्लेस कसं करायचं, असं धरून खूप करावं लागतं. एक मुलगी होती, ती आली की ते असे तिला साईड करायचे आणि स्वतःकडे घ्यायचे. जवळजवळ 2 महिने त्यांनी मला त्या मुलीला हात लावू दिला नाही आणि माझी क्युरिओसिटी वाढत होती. असं का? हो, पण विचारायचं धाडस नव्हतं, कारण आपल्या गुरु शिष्यापर्यंत आपण गुरुला प्रश्न विचारत नसतो. त्यामुळे तेच ट्रेनिंग असल्यामुळे मी त्यांना कधीही विचारलं नाही की तुम्ही तिला मला का नाही शिकवू देत. 2-1 महिन्यानंतर त्यांनी मला सांगितलं की हिला जरा बघ अशा पद्धतीने. मी तुम्हाला सांगते, मला आत्ता बोलताना सुद्धा अंगावर काटा येतोय. मी त्या मुलीला हेल्प करायला म्हणून जवळ घेतलं, तिला अंगठाच नव्हता हाताचा. हो, म्हणजे एक गुरु म्हणून त्यांनी माझी पूर्ण तयारी त्या सिच्युएशनला हँडल होण्याची वाट पाहिली. की ही ते पाहून रिॲक्ट करणार नाही ज्यांनीकडून मुलगी डिस्टर्ब होईल, हे मी होण्याची त्यांनी वाट पाहिली, मगच मला ती मुलगी दिली. आणि त्याचबरोबर त्या स्टुडंटच्या बाबतीत त्यांच्या मनात इतकी प्रेमभावना होती की आणि आपुलकी होती की हिने जर काहीतरी रिॲक्ट केलं की आता मी कसं हिला हेल्प करू, तर त्या मुलीचं सगळं कोलमडेल. आणि पेरेंट्स पाहत असतात, पेरेंट्स आर प्रेझेंट. तर अशा परिस्थितीत एक शब्दाचंही ब्रीफिंग न करता त्यांनी मला अशी ती मुलगी दिली की जेव्हा तो विश्वास निर्माण झाला, पण त्याला 2-2.5 महिने लागले. म्हणजे अशा हळूवार गोष्टी इतक्या मी त्यांच्याकडे शिकले की मला खरोखर असं समजलं की शिक्षक ही काय गोष्ट आहे. इतकं घडवायचं आणि देण्याचं सामर्थ्य शिक्षक ह्या माणसामध्ये असू शकतं आणि इतकं निरागस निष्पाप प्रेम त्या बदल्यात तुम्हाला मिळू शकतं की म्हणजे त्याच्यासारखी भाग्यवान गोष्टच नाही शिक्षक होण्यासारखी. आमचे डॉक्टर रानडे नेहमी म्हणायचे की व्यक्तीने लक्षात ठेवलं पाहिजे की आपण परंपरेतला दुवा आहे, यू आर द लिंक इन द ट्रेडिशन. त्यामुळे तुम्ही मिळालेलं तुमच्यापर्यंतच ठेवलं आणि पास ऑन केलं नाही तर तुमच्या हातनं पाप घडलंय. नवीन जनरेशनला आताचं संगीत येत नाही, जुनं संगीत काय होणं आहे, चूक आहे म्हणणं, तुम्ही दिलं नाही. हो, तुम्ही ते द्यायला पाहिजे. हां, तर परंपरेतला दुवा का असणं म्हणजे काय आहे हे फार महत्वाचं आहे. तर शिक्षक म्हणूनच शक्य आहे. पुढच्या माझ्या गुरु हेलन ब्रनर इंग्लंडच्या, त्या जगातल्या पहिल्या 5 गुरूंमधल्या मानल्या जातात या व्हायलिन क्षेत्रामध्ये, इतकी त्यांची ऑथॉरिटी आहे. त्यांनी मला इंग्लंड सारख्या ठिकाणी स्वतःच्या घरी ठेवून घेतलं. अतिशय प्रेमाने मला शिकवलं सगळं. जणू काही ही त्यांची जबाबदारी आहे की भारतीय मुलांनी शिकलं पाहिजे, असं व्रत घेतल्यासारखं मला शिकवलं. नुसतं शिकवलं नाही त्यांनी मला, त्यांनी अनेक ठिकाणी माझे भारतीय संगीताचे कार्यक्रम केले, म्हणजे माझ्या संगीताला रिस्पेक्ट केलं. स्वतःच्या घरात पण कार्यक्रम केला. इतक्या नर्सरी स्कूल्समध्ये त्यांनी मला नेलं, म्हणजे प्रिन्स चार्ल्स आणि डायनाची मुलं ज्या शाळेत शिकली तिथेसुद्धा मी जाऊन भारतीय संगीताचं डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे. बर, निव्वळ हेलन ब्रनरमुळे. की हे काय आहे बघा भारताचं, ते पण त्यांच्या हिस्ट्रीत खूप भारत शिकतात ना. बरोबर. भारतीय संगीत काय आहे, भारतीय लेडी कशी असते, त्यांचं वागणं कसं असतं, हे त्या मुलांना कळावं म्हणून त्यांनी ते पण माझ्यासाठी केलं. आणखीन एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्यांनी माझ्यासाठी केली जी मला फार उपयोगी पडतीय, ती म्हणजे मिस्टर कॉफकडे मी शिकत होते तेव्हा ते म्हणायचे की ही जपानी पद्धत आहे, जपानी लोक सुट्टी घेत नाहीत, कायम काम करतात. तसं ते ख्रिसमसला सुद्धा सुट्टी घेत नाहीत, 365 दिवस काम करतात. मी त्याच स्टाईलनी काम करायला सुरुवात केली होती. मला हेलन ब्रनरने सांगितलं की तू तुझी प्रगती कशी करणार, तू जर 365 दिवस शिकवलीस, शिकवत राहिलीस तर. म्हणून त्यांनी मला सूत्र बनवून दिलं की 20 आठवडे शिकवायचं, मग ब्रेक घ्यायचा. त्या काळामध्ये मुलांनाही शिकलेलं ॲब्सॉर्ब करू द्यावं, प्रॅक्टिस करून त्याच्यात एक्सपर्ट होऊ द्यावं, आणि त्या काळामध्ये शिक्षकांनीही स्वतःची प्रोग्रेस करावी. तू जावंस, टीचर्स ट्रेनिंग अटेंड करावं, जगभरात लोकांकडे जावं, हे जे विचार होता तो मला त्यांच्याकडनं मिळाला. किती महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला शिक्षक आणि गुरु आपले देत असतात, नाही का? आणि अजून एक विलक्षण, मला माहित नाही वेळ किती आहे, विलक्षण अनुभव जपानमध्ये पण एका टीचरचा आला मला. की असंच म्हणजे मी जपानला कॉन्फरन्सला गेले, जपानला गेलेले असताना मी फक्त पुस्तकांमध्ये वाचलं होतं की
डॉक्टर सुजुकींच्या मिस मोरी म्हणून असिस्टंट होत्या आणि खूप सुंदर शिकवायच्या. तर मी जेव्हा गेले तिथं तेव्हा मी इच्छा व्यक्त केली की मला मिस मोरींना भेटता येईल का. या तर भेटता येईल का म्हणून म्हटल्यानंतर ते म्हटले नाही आता त्या भेटत नाहीत कोणाला, वेळ देत नाहीत. म्हटलं नाही माझी फार इच्छा आहे की त्या मला एक 5 मिनटं भेटल्या तरी मला चालेल. ते म्हटले नाही त्यांचे भेटायचे इतके इतके येन फी आहे त्यांची, त्या अशा सहज कोणाला भेटत नाही. म्हटलं काय असेल ती असू दे मला भेटायचं त्यांना. मला असे अपेक्षा होती की 10-15 मिनटं त्या माझ्याशी बोलतील. अशा अपेक्षेने गेल्यानंतर त्यांनी माझ्याबरोबर 1 तास स्पेंड केला. मी मनात कॅल्क्युलेट करत होते बापरे इतकी यांची फी आणि आता त्यांनी स्वतःहून मला 1 तास दिला आहे, म्हणजे आता इतके येईन आता मी कसं काय, म्हणजे विचार करायला लागले मी की कसं काय देणार. तेवढ्यात मला हॉटेलवरती माझ्या चिठ्ठी आली होती आणि चिठ्ठीत सांगितलं होतं की मिस मोरे वूड लाईक टू मीट यू टुमॉरो अगेन. मी म्हटलं बापरे. मी घरी फोन केला आणि विपिनला विचारलं फोन करून की त्यांची इतकी फी आहे आणि आज ऑलरेडी 1 तास झाला आहे, आता उद्या पुन्हा त्यांनी मला बोलवले तर मी जाऊ ना. खूपच जास्त होतं त्यांचं. तो म्हणाला अवश्य जा, एवढ्या लांब गेली आहेस तू पुन्हा असं कुठे मिळणार आहे. तर त्यांनी, मी तुम्हाला सांगते, त्या 2 तासात मला जे दिलं आहे ना ते मला प्रत्येक तासाला शिकवताना आठवण येते. एक एक पॉईंट असा शिकवला, एक एक गोष्ट शिकवतानाचा. खरोखर 2 तास दिले त्यांनी मला त्यांच्या आयुष्यातले, पण मला 365 दिवस इथं शिकवत असताना हा पॉईंट मी यांच्याकडनं घेतला आणि हा मुलाला किती पटकन छान आला अशी जाणीव होत. त्यांचं ऋण प्रत्येक क्षणाला मनात यावं इतकं सुंदर त्यांनी मला भरभरून दिलं त्या 2 तासात. क्या बात. त्यामुळं मला असं वाटतं की ह्या सगळ्या गुरूंचं माझ्यावर फार मोठं ऋण आहे. आणि ते जर मी शिकवून आणि त्यांनी जी मला दिलं आहे त्याची जबाबदारी न सांभाळता पुढच्या पिढीला नाही दिलं तर माझ्या हातनं मोठं पातक होईल. त्यामुळं मी अत्यंत निष्ठेने आणि अत्यंत श्रद्धेने हे काम चालू ठेवलेलं आहे. आता आपण परत तुमच्या संगीताच्या गोष्टीकडे येऊया. मला वाटलं तुम्ही नाही असं कसं विसरणार आणि आम्ही सगळे विसरणार नाही. तर आता तुम्ही आम्हाला एक हिंदी याच्यातलं काही एक वाजून दाखवणार आहे, ते काय ते सगळ्यांनी ओळखायचं आहे बरं का. आणि ते जे सूरच आहेत आणि ते सूर आता आपल्याला रमाताई आपल्यासमोर ठेवतील, ते सूर तुम्ही ऐकलेले आहेत कुठल्या चित्रपटात, कोण वाजवतं हे तुमच्या डोळ्यासमोर उभं राहील आणि कोणाकोणाला सांगता येतं ते आपण बघूया. आधी नीटपणे ऐकूया आपण आणि मग त्याच्यानंतर मी त्यांना शेवटी एक गोष्ट, अजून एक गोष्ट वाजवायला सांगणार आहे. मस्त मस्त मस्त. तुमची ही जी वेगळी वाट आहे ना बरं का, हे आजच्या आपल्या दिवसाचा अगदी कळसाध्याय आहे असं मला म्हणता येईल. आणि म्हणून आजच्या दिवसाची सांगता आपण सुरांदीच करणार आहोत बरं का. म्हणजे ते ह्यांचं लास्टचं प्रेझेंटेशन असणार आहे, कारण आपण इथून शब्द जसे घेऊन जाणार आहोत, विचार जसे घेऊन जाणार आहोत, तर त्या विचार आणि शब्द जोडण्यासाठी, जुळून आणण्यासाठी आपल्याला सूर हवेत. म्हणून सुराने आपण आजच्या दिवसाची सांगता करणार. पण आज आपल्याला ज्या 5ही आपल्या फॅकल्टीनी जी वेगळी वाट दाखवली त्या वेगळ्या वाटेबद्दल आपण जरा बोलूया. मी लहान असताना, शाळेत असताना माझे एक सर होते, तर ते सर नेहमी नवीन काही लिहायला सुरुवात केली की जसे आपण श्री लिहितो की नाही, तसं ते नेहमी वरती लिहायचे स्वयमेव मृगेंद्रता असं लिहायचे. तर मी एकदा त्यांना असं विचारलं की अहो सगळेजण श्री लिहितात, तुम्ही स्वयमेव मृगेंद्रता असं का लिहिता. तेव्हा मला माझ्या सरांनी सांगितलं, त्यांचं नाव डॉक्टर मुरलीधर गोडे, तर त्यांनी प्रौढ शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये खूप काम केलं, तर त्या सरांनी मला असं सांगितलं
ते म्हणाले की असा एक श्लोक आहे की वनामध्ये जो सिंह आहे त्याचा कोणी अभिषेक करत नाही, त्याला राज्याभिषेक करत नाही, त्याच्यावरती कोणी संस्कार करत नाही, नाभिषेको न संस्कारो सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित सत्वस्य स्वयमेव मृगेंद्रता। म्हणजे त्याला त्याचं जे राजेपण मिळालेलं असतं, त्याला त्याचं जे सिंहपण मिळालेलं असतं, ते त्याने स्वतःच्या सत्वाने स्वतःच्या परिश्रमाने मिळवलेलं असतं। स्वतःच्या सत्वाने आणि स्वतःच्या परिश्रमाने जो विक्रम येतो त्याच्यामध्येच खरं म्हणजे ती मृगेंद्रता, त्या सिंहाचं सिंहपण दडलेलं असतं। ते कुठल्याही उपचारावरती दडलेलं नसतं। मित्र, आज ज्या पाचही व्यक्तींच्या बरोबर आपल्याला संवाद साधण्याचा योग आला, त्या पाचही व्यक्तींच्याकडून आपण शिकलो की आतमध्ये एक गोष्ट असणं आणि ती गोष्ट अभिव्यक्त होणं, स्वतःमधले गुण अभिव्यक्त होणं, स्वतःमधला आत्मा स्वतःला समजणं, स्वतःची मृगेंद्रता नेमकी कशामध्ये आहे हे आपल्याला समजणं, ही खरी वेगळी वाट आहे। वेगळी वाट ही जगामध्ये सुरू व्हायची असेल तर वेगळी वाट पहिल्यांदा मनामध्ये सुरू व्हायला लागते। मनामध्ये जी वेगळी वाट निर्माण होते तिचं एक एक्सप्रेशन, तिची एक अभिव्यक्ती म्हणजे जगामधली वेगळी वाट असते। आणि हे करत असताना मला खूप छान वाटतं की जे व्हिज्युअल इकडे आपल्याला दिलं आहे, बघा त्यांनी छोटे छोटे तुकडे तिथे लावलेले आहेत, आणि हे जिक्सॉ पझल हे लहानपणापासून आपण करत असतो। आणि हे करत असताना त्या जिक्सॉ पझलमध्ये एक गंमत असते की तुम्हाला दिलेला एक पट असतो, त्याच्यामध्ये दिलेलं एक चित्र असतं, आणि मग ते जे तुकडे असतात त्यांनी तुम्हाला तेच चित्र बनवायचं असतं। आज तुमच्या असं लक्षात येईल की इथे त्यांनी तुकडे दिलेले आहेत पण बाहेर चौकट दिलेली नाही, कारण चौकट जिथे निर्माण होते तिथे वेगळी वाट सुरू होत नाही। म्हणून मला ते डिझाईन आता खूप वेगळ्या पद्धतीनं दिसतंय की त्या डिझाईनमध्ये त्यांनी आपल्याला तुकडे दिले आहेत आणि सांगितलंय स्वतःचं चित्र स्वतः तयार करा। आणि इंग्रजीमध्ये जे खाली लिहिलं आहे ऑफ बीट, तर मला असं वाटतं की ऑफ बीट म्हणजे काय, तर वळलेल्या वाटेच्या मळलेल्या वाटेच्या बाहेर जाणं। पण तसं जाण्यासाठी यू हॅव टू फाइंड युअर बीट। तुम्हाला स्वतःमधला असलेला लईचा, तालाचा, स्वराचा, सुराचा भाग समजला पाहिजे। सो टू बी ऑफ बीट यू हॅव टू बी ऑन बीट। अनलेस यू आर ऑन बीट यू कांट बी ऑफ बीट। त्यामुळं मला असं वाटतं की ते ऑन बीट, स्वतःचा लय, स्वतःचा ताल, स्वतःची लय, आपल्याला जो समजण्याचा क्षण असतो तो तुमच्या पाचही जणांच्या प्रवासातून आमच्यासाठी जरा जास्त जवळ आलाच। आम्ही सगळेजण आता विचार करू की मळलेली वाट, वेगळी वाट, मनातली वाट, सरळ वाट, वाटांच्याबद्दल आम्ही विचार करू। म्हणजे आमची एकच वाट असते आणि ती म्हणजे वाट लागली। तर त्या वाट लागलीच्या पासून आम्ही बाहेर पडू, आणि या वेगळ्या वाटा जेव्हा आम्ही घेऊ त्यावेळेला त्यामध्ये येणारं समाधान, त्यामध्ये येणारी तन्मयता, ही गोष्ट किती महत्त्वाची असेल। ती तन्मयता आपण आज ह्या पाचही जणांच्याकडून शिकलो, ती मजा आपण या पाचही जणांच्याकडून शिकलो, आणि आता सुरामधल्या या तन्मयतेचा आपण अनुभव घेत घेत आजचा हा दिवस स्वतःच्या मनामध्ये ठेवत इकडून या 6व्या वेद व्यवसाय परिषदेची लातूर इथल्या सांगता करणार आहोत। आपल्यासाठी एक सुरेखशी धून घेऊन आपल्या रमाताई इथं आलेले आहेत, आणि ती जी धून आहे ती एका छान रागामधली आहे, तर मिश्र पिलू नावाचा राग आहे, आणि त्या रागामधली जी धून आहे, बाहेर आपण पडू त्यावेळेला उन्हंसुद्धा कललेली असतील, एक छानसा खेळकर मूड संध्याकाळचा घेऊन आपण सगळेजण इथे जाऊ। मूड खेळकर असला तरी विचारांची वेगळी वाट आपल्याला नक्की आजच्या दिवसाने दिलेली असणार आहे। या सुरांनी आपण आजच्या या दिवसाची सांगता करणार आहोत। मिश्र पिलूमधली ही धून सगळ्यांनी अनुभवूया।
जोरदार टाळ्या होऊ देत रमाताईंसाठी. आणि जोरदार टाळ्या होऊ द्यात लातूर वेच्या टीमसाठी. आणि जोरदार टाळ्या होऊ द्यात आज इथे आलेल्या सर्व लातूरकरांसाठी. पुढच्या वर्षी परत भेटूया आपल्या लातूर वेच्या सातव्या आवर्तनासाठी. खूप खूप धन्यवाद. नवीन वर्षाच्या शुभेच्छा.